राम राम मंडळी, व्हिडिओ एडिटिंग शिकताय ना, शिकायलाच पाहिजे. कारण पुन्हा एकदा कडक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्या हक्काच्या व्हिडिओ एडिटिंग चॅनलवर, म्हणजेच 𝗧𝗵𝗏। तर भावांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करायला विसरू नका. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणजेच 𝗧𝗵𝗏। तर भावांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती तुम्ही असेच व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहेत, त्यामुळे तुम्ही लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल तर आजचा व्हिडिओ बर्थडे स्पेशल झालेला आहे. आणि हा व्हिडिओ फुल कडक झालेला आहे भावांनो. अगदी सोप्या पद्धतीने 5 मिनिटात तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकता. फुल सोप्या पद्धतीने तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा मी शिकवणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही, पूर्ण मटेरियल फ्री दिलेलं आहे. तर चला तर भावांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आजच्या व्हिडिओचा छोटासा डेमो तुम्ही इथे बघून घ्या. तर भावांनो, आजच्या व्हिडिओचा लागणारा जो प्री होता तो तुम्ही बघितला आहे, तर तो कसा वाटला हे कमेंट करून सांगितलं नसेल तर लगेच सांगा. आणि लाईक केलं नसेल लाईक करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर थेट मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रोजेक्ट्समध्ये जायचे आणि जे आपण 2 प्रोजेक्ट तुम्हाला दिलेले आहेत ते ओपन करायचे. तर भावांनो, तुम्हाला हे इम्पोर्ट वगैरे काहीच करता येत नसेल तर काहीच हरकत नाही भावांनो. आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनला, म्हणजे तुम्ही जाता मटेरियलच्या वर जी लिंक देतो तिथे तुम्हाला आपले जे मटेरियल आहे कसं डाउनलोड करायचं यावर व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही आपलं जे मटेरियल आहे ते अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता. सगळं मी सांगितलेले. तर सिम्पली ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे बर्थडे ब्लास्टच्या. तर बघू शकता अशा प्रकारचे बिटमार्क मी तुम्हाला दिलेले आहे. तर सिम्पली ॲड बटनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूला क्लिक करायचं आणि आपलं जे बर्थडेचं मटेरियल आहे अशा प्रकारचं त्यामधला हा जो काही 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि याला अशा प्रकारे फुल स्क्रीनला सेट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, एक्स्ट्रा पार्ट याचा कट करून टाका. आणि मित्रांनो, ह्याला थोडासा साऊंड आहे, त्यामुळे साऊंड का नाही तुम्ही पण ऑफ करून टाका. आता हे झाल्यानंतर भावना इथून ब्लेंडिंग कमी करून टाका. ते तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तर मी कमी ठेवलेली आहे. यानंतर भावना तुम्हाला जी बर्थडेची PNG दिली जाणार आहे तर ती फुल खतरनाक PNG, अगदी साधी दिसते पण दिसायला खूप भारी दिसते. अशा प्रकारे पुढच्या मार्कवर येऊन इथपर्यंत सेट करून घ्या. आणि साईज छोटी मोठी तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार इथे सेंटरला बघू शकता ठेवून द्या. बघू शकता. आता हे सेंटर सेट झाल्यानंतर भावना तुम्हाला काय करायचे, सिम्पली आपला जो पहिलं पिटमार्क आहे त्यावर यायचं आहे, थोडंसं झूम करायचे. बघू शकता. यानंतर ॲड बटनवर क्लिक करायचे आणि एक स्क्वेअर साईज सिलेक्ट करून फुल स्क्रीनला सेट करायचे. त्यानंतर कलर अँड फिलमधून व्हाईट कलर सिलेक्ट करायचे आहे. पुढच्या मार्कवर यायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि डिफरन्समध्ये बघू शकता हा कलर सिलेक्ट करायचा आहे, फक्त डिफरन्स. तर अशा प्रकारे झाल्यानंतर ही लेअर आपली सिलेक्टच आहे तोपर्यंत याला लगेच कॉपी करून घ्यायचे. अशा प्रकारे ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि कॉपी लेअर करून घ्यायचे. आणि इथून आता मग नॉर्मल साईज आला तरी चालेल. आणि पुन्हा अशा प्रकारे ज्या बिटमार्क यायचे पुन्हा त्या ऑप्शनवर क्लिक करायचे, पेस्ट लेअर करून टाकायचे. अशा प्रकारे ह्या मार्कपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे करायचे आणि आपल्या नॉर्मल साईज आता आला तरी चालून जाणार आहे. तर आता हे झाल्यानंतर भावना तुम्हाला इथून एक जे बड्डेचं तुम्ही जे फोटो म्हणजे मॉडेल आहे त्या फोटो ॲड करायला स्टार्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मी जे बड्डे मॉडेल आहे त्याचे फोटो ॲड करून घेत आहे. तर तोपर्यंत जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच सबस्क्राईब करा. आणि जर अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करून ठेवा, म्हणजे आपण जे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाणार आहे. आणि तुम्ही जे आपले टॉप 5 कमेंट्स आहेत त्यामध्ये येऊ शकता. तर बघू शकता भावांनो. आणि थोड्याच दिवसात भावांनो आपण आपला टेकचा चॅनल पण ओपन करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर यूट्यूब चॅनलबद्दल काही पण माहिती हवी असेल तर तिथं मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला करायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला तिथं सर्व काही हे करायचं आहे. बघू शकता. अशा प्रकारे आपण मी तिथं आपला जो टेक चॅनल असणार आहे त्यावर मी लवकरात लवकर तो घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आणि त्यावर कसं यूट्यूब चॅनल कसे ग्रो करायचे सगळं मी ट्युटोरियल तुम्हाला आपल्या मराठी भाषेतून. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला ह्या सबस्क्राईब करून ठेवा आणि म्हणजे त्या पण याची तुम्हाला नोटिफिकेशन त्यासोबत मिळून जाणार आहे. तर बघू शकता जवळपास जे फोटो होते ते आपण ॲड करून घेतलेले आहेत. आता बघू शकता आता नॉर्मल साईज आला तरी चालून जाणार आहे, काय हरकत नाही.
तर मित्रांनो आता ह्या मार्कवर येऊन जा आणि इथून एक जो ब्लॅक शॅडो PNG आहे तो हे घ्या आणि तो व्हिडिओच्या शेवटपर्यंत मित्रांनो सेट करून घ्या आणि अशा प्रकारे तो इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचा मित्रांनो। आता हे झाल्यानंतर इथून तुम्हाला जी बर्थडेची ही PNG आहे ती पुन्हा सिलेक्ट करून घ्यायची आहे, बघू शकता। तर ही PNG सिलेक्ट करून झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्यायचे। तर अशा प्रकारे ही सेट आहे व्यवस्थित, त्यानंतर इथे सेट करून घ्या। आता हे झाल्यानंतर भावनो इथून तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट मटेरियलमध्ये दिला जाणार आहे, तो मटेरियलमधून ॲड करून घ्यायचा आहे आणि ॲड करून हा ओव्हरले इफेक्ट थोडासा झूम करून घ्यायचा आहे आणि थोडासा स्क्रीनला सेट करायचा आहे। त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे, ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमधून स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि याची थोडीशी हलकीशी ब्लेंडिंग तुम्हाला कमी करून टाकायची, आपल्या व्हिडिओला सेट होईल अशी ठेवायची आहे। तर आता हे झाल्यानंतर स्टार्टिंगला येऊन जायचं आणि आपल्या आयडीचा जो लोगो वॉटरमार्क असतो, म्हणजे आपण बनवलं आहे हे लोगो ओळखण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे, तर त्यासाठी तो लोगो वॉटरमार्क अत्यंत महत्त्वाचा असतो। तो लोगो वॉटरमार्क तुम्ही ॲड करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे हा लोगो जो काही लोगो वॉटरमार्क आहे तो मी ॲड करून घेतलेला आहे आणि इथे एक मी स्प्लिट देऊन टाकतो आणि हा लोगो वॉटरमार्क मी अशा प्रकारे बघू शकता थोडंसं या जो गॅप आहे इथे ठेवून अशा प्रकारे खाली खेचून घेतो, म्हणजे आपण बघू शकता पहिल्यांदा जे ब्लिंक इफेक्ट लावले आहेत त्याच्या खाली तो बरोबर दिसून जाईल। तर त्यामुळे आपण अशा प्रकारे हा इथे लावलेला आहे, बघू शकता। तर ह्याला पण ब्लिंक इफेक्ट अप्लाय होते। तर आता इथं झाल्यानंतर इथून एक आणखी एक लोगो वॉटरमार्क मी लावून घेणार आहे, नवीन बनवलेला आहे भावनो, कसा वाटतोय नक्की सांगा। तर बघू शकता थोडंसं अलाइट मोशनचा प्रॉब्लेम आहे, तर बघू शकता हा लोगो वॉटरमार्क मी इथे व्यवस्थित सेट करून घेतो। आता हे झाल्यानंतर भावनो बॅकला जायचे आणि शेक इफेक्टचं जे प्रोजेक्ट आहे तो शेक इफेक्ट कॉपी करून घ्या, बघू शकता हा जो फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घेतलेला आहे। आणि आता कॉपी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे तर सिम्पली जे काय हे फोटो आहेत त्यांना अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचे। तर बघू शकता आपण अशा प्रकारे अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्सवर क्लिक करून पेस्ट करून टाकायचं आहे फक्त फोटोंना। तर बघू शकता आपण पटापट हे काय जे फोटो आहेत आपले मॉडेलचे त्यांना आपण लावून घेऊया। तर थोडंसं अलाइट मोशन हँग होतं आहे, त्यामुळे जरासं व्हिडिओला एडिटिंगला प्रॉब्लेम येतो भावनो, पण काय हरकत नाही, आपण तुमच्यासाठीच अशी कडक एडिटिंग घेऊन येत राहणार आहे, विषय हार्ड। तर मित्रांनो आता हे शेक इफेक्ट आपण जवळपास लावलेला आहे, बघू शकता जवळपास आपण शेक इफेक्ट लावूनच टाकलेला आहे। आता तुम्हाला बॅकला जायचं आहे आणि जो दुसरा जो PNG आहे त्यावर क्लिक करायचे, तर तो पण इफेक्ट तुम्ही कॉपी करून घ्या। कॉपी करून घेतल्यानंतर आपला जो बीटमार्कचा प्रोजेक्ट होता त्यामध्ये जाऊन जी आपण बर्थडेची PNG लावली त्यावर क्लिक करा आणि इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट करून टाका। आता हे झाल्यानंतर भावनो तुम्हाला सिम्पली हे जे काय कॉर्नरचं बटन आहे त्यावर क्लिक करा आणि एक्सप्लोर बटनावर क्लिक करून तुम्ही जो व्हिडिओ बनवला आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका। धन्यवाद।